डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण ही मेथीची भाजी बनवणार आहोत। मी मेथीची भाजी ही स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि जे कलेक्टेबल म्हणजे निवडक अशी पानं आम्ही या ताटामध्ये घेतलेली आहे। त्याकरिता पहिल्यांदा आपण हे चिरून घेऊया। तर आम्ही या ठिकाणी ही मेथीची पालेभाजी विळीवरती चांगली अशी चिरून घेत आहोत। हे बघा किती बारीक अशी आम्ही चिरली आहे। तर या पद्धतीने चिरतात। आपण पाहू शकता या ठिकाणी आम्ही चिरून घेतलेली मेथीची पालेभाजी आहे। या ठिकाणी 2 कांदे आहेत ना, चांगले असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्यात आणि 1-2 लाल मिरची सुद्धा होती। तेलाच्या किती तेल आहे। ही भाजी बनवण्याकरिता कढई तापत ठेवली, 2 चमचे तेल टाकलं आहे। हे मिरची टाकायची आहे। यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा ऍड करायचा आणि मग हे ढवळून घ्यायचं। ट्रान्सपरंट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं, परतून घ्यायचं। म्हणजे बारीक चिरून घेतलेले कांदे चांगले ट्रान्सपरंट झाल्यानंतर अर्धा चमचा हळद टाका, मग जरा हे परतून घ्या। तर मग आपण यामध्ये हिरवी पालेभाजी ऍड करून घेऊया। ही सर्व मेथीची पालेभाजी आम्ही कढईमध्ये टाकलेली आहे। जरा आपण चमच्याने जरा ढवळून घ्यायची, थोडी वरून ढवळून घ्यायची। ही भाजी जरा आम्ही चांगली अशी ढवळून घेतलेली आहे आणि ही भाजी थोड्या वेळाने आळणारच आहे। आपण काय करूया, चवीनुसार मीठ टाकूया। मीठ टाकून झाल्यावर पुन्हा एकदा जरा ढवळायची। भाजीचा रंग खूपच सुरेख दिसत आहे। तिची पालेभाजी या पद्धतीने आम्ही बनवतो। आपल्याला इथपर्यंत आवडली असेल ना तर जरा एकदा लाईक करा। ही भाजी शिजण्याकरिता आपण 5 ते 7 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं। गॅस फ्लेम जी आहे ना आपल्याला स्लो ठेवायची आहे। 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत। आपण झाकण बाजूला करून पाहूया। वाव, सुंदर ही भाजी बनलेली आहे। आपण यावरती जरा खोबरं शिवरूया, म्हणजे किसलेलं खोबरं असतं ना ते आपण यामध्ये ऍड केलं ना खूप सुंदर चव येते। म्हणजे हिरव्या पालेभाजीवरती जर ओलं खोबरं जर आपण शिवरलं किंवा मिक्स केलं त्यावेळेला आपल्याला खरी या मेथीच्या भाजीची चव समजणार। या पद्धतीने आम्ही ही मेथीची पालेभाजी बनवली। आपण ही एका डिश मध्ये काढून घेऊया। वाव, खूप सुंदर वाफाळलेली मेथीच्या पानांची भाजी म्हणजे मेथीची पालेभाजी। या पद्धतीने आम्ही ही मेथीची पालेभाजी बनवली। हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा।